आज आम्ही चाललोय महालक्ष्मीला. आतमध्ये बघतोय तर काय गर्दी खूप होती लाईनमध्ये. मग म्हणलं असू देत, आलोय तर आता दर्शन करूनच जायचं. ऊन खूप होतं म्हणून भक्तांसाठी गार पाण्याची सोय पण होती. जाताना देवी आईची ओटी भरण्यासाठी साडी आणि नारळ घेतलं. दर्शन खूप छान झालं. मन खूप प्रसन्न झालं. महाप्रसाद खायला गेलो. बाहेरून बघतोय तर काय चप्पलच हरवली. मग काय तसंच आम्ही गेलो चप्पल बघायला महाद्वारला. उन्हाचे पायाला चटके लागत होते. तरी पण आम्ही काही इतर गोष्टी बघण्यापासून थांबत नव्हतो. मग काय चप्पल घेण्यासाठी शॉपमध्ये गेलो. मंदिरमध्ये शूट अलाव नव्हता म्हणून मी मंदिराचा सिनेमॅटिक शूट केलाय. तो चेकआउट करा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू